Hello everyone, welcome to all of you on our educational YouTube channel. Dear students, in previous video lecture, we are already learned that the icebreaker part of lesson number 1.2, that is on saying please. Now in today's video lecture, we are going to learn that the paragraph wise explanation of given lesson. Now see page number 14. Now see first paragraph. The young liftman in a city office who threw a passenger out of his lift the other morning and was fined for the offense was undoubtedly in the wrong. It was a question of please. The complainant entering the lift said top. The liftman demanded top please, and this concession being refused, he not only declined to comply with the instruction but hurled the passenger out of the lift. म्हणजेच काय, या फर्स्ट पॅराग्राफमधून लेखक अल्फ्रेड जॉर्ज गार्डिनर सांगतात की एके दिवशी सकाळी सिटी ऑफिसमधल्या यंग लिफ्टमनने लिफ्टमधील प्रवाशाला लिफ्टमधून बाहेर ढकललेले होते आणि तो प्रवासी लिफ्टमनला टॉप प्लीज असे म्हणालेला नव्हता, तर तो फक्त टॉप असे म्हणालेला होता आणि त्या प्रवाशाने टॉप प्लीज असे म्हणावे अशी इच्छा किंवा अपेक्षा लिफ्टमनची होती. आणि या कारणामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झालेला होता आणि त्या प्रवाशाला वाद झाल्यामुळे लिफ्टमनने लिफ्टमधून खाली ढकललेले होते आणि एक प्रकारे लिफ्टमनचे हे वागणे चुकीचे होते. नाउ सी नेक्स्ट पॅराग्राफ. दिस ऑफकोर्स वॉज कॅरिंग a comment on manner too far. Discourtesy is not a legal offense and it does not excuse assault and battery. If a burglar breaks into my house and I knock him down, the law will acquit me, and if I am physically assaulted, it will permit me to retaliate with reasonable violence. It does this because the burglar and my assault have broken quite definite commands of the law, but no legal system could attempt to legislate against bad manners or could sanction the use of violence against something which it does not itself recognize as a legally punishable offense. And our sympathy with the liftman, we must admit that the law is reasonable. म्हणजेच काय, या पॅराग्राफमधून लेखक सांगतात की आपण सभ्य वागण्याची किंवा शिष्टाचाराची अपेक्षा करणे नक्कीच चांगली गोष्ट आहे, परंतु सभ्य वागणुकीची किंवा शिष्टाचाराची आवाजावी अपेक्षा करणे नक्कीच वाईट आहे. अशिष्ट वर्तन हा कायदेशीरदृष्ट्या गुन्हा नाही आणि त्यामुळे अशा प्रसंगी प्राणघातक हल्ला आणि हिंसाचाराचे समर्थन आपण करू शकत नाही. आणि जर का माझ्या घरामध्ये चोर शिरला आणि मी त्याला मारले तर कायदा मला निर्दोष ठरविल असे देखील इथे लेखक आपल्याला सांगतात. आणि माझ्यावरती शारीरिक हल्ला झाला तर स्वसंरक्षणासाठी हिंसाचार करून प्रतिकार करण्याची मुभा देखील कायदा त्यांना देतो असे देखील लेखक इथे सांगतात. आणि त्या हल्लेखोराने निश्चितपणे कायदेभंग केलेला असतो आणि त्यामुळे कोणतीही कायदेशीर यंत्रणा त्याला माफ करू शकत नाही किंवा अशा गोष्टींच्या विरुद्ध हिंसाचाराचा वापर करण्यास आपल्याला मान्यता देखील देऊ शकत नाही, कारण कायदेशीरदृष्ट्या हा दंडनीय अपराध आहे. आणि लिफ्टमनबद्दल आपण सहानुभूती देखील बाळगू शकत नाही, कारण लिफ्टमन जो वागलेला होता किंवा त्याचे वर्तन होते हे कायदेशीरदृष्ट्या चुकीचे होते. नाउ सी नेक्स्ट पॅराग्राफ. इट वूड नेवर डू इफ वी वेअर ॲट लिबर्टी टू बॉक्स पीपल्स इयर्स बिकॉज वी डिड नॉट लाईक देअर बिहेवियर or the tone of their voices or the scowl on their faces. Our feast would never be idle and the gutters of the city would run with blood all day.
म्हणजेच काय, लेखक या पॅराग्राफमधून आपल्याला सांगतात की लोकांचे वर्तन जर का आपल्याला आवडले नाही किंवा त्यांच्या आवाजाची किंवा टोनची पट्टी स्वर वाढला किंवा त्याच्या चेहऱ्यावरची नाराजी आपल्याला आवडली नाही म्हणून आपण त्याला मारू शकत नाही किंवा आपल्याला तसे स्वातंत्र्य देखील मिळून चालणार नाही. कारण जर का आपल्याला कायदेशीरदृष्ट्या तसे स्वातंत्र्य दिले इतरांना मारण्याचे, तर शहरातील गटारांमध्ये दिवसभर रक्तांचे पाट वाहत राहतील, असे देखील लेखक आपल्याला इथं सांगताना दिसून येतात. नाउ सी नेक्स्ट पॅराग्राफ. आय मे बी as uncivil as I may please and the law will protect me against violent retaliation. I may be haughty or boorish and there is no penalty to pay except the penalty of being written down an ill-mannered fellow. म्हणजेच काय, या पॅराग्राफमधून लेखक सांगतात की मी मला वाटेल तसा असभ्य वागेन आणि हिंसक मार्गाने बदला घेण्यापासून माझे रक्षण कायदा करील. आणि मी कितीही गर्विष्ठपणे वागलो किंवा उद्धटपणे वागलो तरी असभ्य वर्तन करणारा व्यक्ती किंवा उद्धट माणूस असा शिक्का बसण्याव्यतिरिक्त अधिक कोणताही दंड मला सोसावा लागणार नाही. पुढे पहा आणखी नेक्स्ट पॅराग्राफ. द लॉ डज नॉट कंपेल मी टू से प्लीज or to attune my voice to other people's sensibilities any more than it says that I shall not wax my moustache or dye my hair or wear ringlets down my back. It does not recognize the laceration of our feelings as a case for compensation. There is no allowance for moral and intellectual damages in these matters. काय, या पॅराग्राफमधून लेखक सांगतात की मी माझे केस रंगवावेत किंवा रंगवू नयेत किंवा माझ्या केसांची लांबी किती असावी किंवा झुपके वाढवावेत का किंवा माझ्या मिशा मी काढाव्यात की नाहीत, असा कायदा कोणताही मला बंधन घालू शकत नाही आणि कोणतीही विनंती देखील करू शकत नाही. तसेच कृपया म्हणायला किंवा म्हणू नये असे देखील कोणी माझ्याशी जबरदस्ती करू शकत नाही. आणि कायद्याच्या दृष्टीने आपल्या भावना दुखावल्या जाणे हा नुकसान भरपाईचा खटला होऊ शकत नाही. अशा प्रकरणामध्ये झालेल्या नैतिक आणि बौद्धिक हानीची भरपाई देखील आपल्याला मिळत नाही, असं देखील इथे लेखक आपल्याला आवर्जून सांगतात. नेक्स्ट पॅराग्राफ. दिस डज नॉट मीन दॅट द डॅमेजेस आर निग्लिजिबल. इट इज प्रोबॅबल दॅट द लिफ्टमन वॉज मच मोर acutely hurt by what he regarded as a slur upon his social standing than he would have been if he had a kick on the shins, for which he could have got a legal redress. The pain of a kick on the shins soon passes away, but the pain of a wound to our self-respect or our vanity may poison a whole day. म्हणजेच काय, लेखक काय सांगतात की लिफ्टमन हा कमालीचा दुखावलेला गेलेला होता आणि त्यामुळेच त्याचे वर्तणूक देखील तसे घडून आलेले होते आणि त्याच्या दृष्टीने ती अशिष्ट वर्तणूक म्हणजे त्याच्या सामाजिक स्तराची केलेली एक प्रकारची अवहेलना होती. आणि कदाचित त्याच्या नडगीवरती कोणी लात मारली असती तर कदाचित त्याला तितके दुःख झाले नसते आणि कायदेशीर कारवाईने त्याचे निवारणही झाले असते. परंतु लात मारल्याने होणारी ही शारीरिक इजा किंवा वेदना ही काही काळानंतर नाहीशी होत असते आणि त्याच्या स्वाभिमानाला झालेली वेदना किंवा सत्वाला झालेली वेदना हा कोणताच मनुष्य जास्त दिवस विसरू शकत नसतो आणि त्याच्यामुळे त्याचा संपूर्ण दिवस बिघडून जाऊ शकतो. सी नेक्स्ट पॅराग्राफ. I can imagine that Liftman denied the relief of the throwing the author of his wound out of the lift, brooding over the insult by the hour and visiting his wife in the evening as the only way of restoring his equilibrium. For there are few things more catching than bad temper and bad manners. म्हणजेच काय, लेखक या पॅराग्राफमधून सांगतात की मला कल्पना आहे कशाची,
अवहेलना करणाऱ्या व्यक्तीला लिफ्टमधून बाहेर काढून दिलेल्या प्रत्युत्तराची किंमत नक्कीच त्या लिफ्टमनला मोजावी लागली असणार आहे आणि त्यामुळे पुढचे काही तास त्याला त्याच्याविषयी वाईट देखील वाटले असणार आहे आणि ज्यावेळी तो घरी जाईल संध्याकाळी पत्नीकडे व्यक्त होऊन आपली मनस्थिती पूर्ववत करण्याचा प्रयत्न करेल किंवा मानसिक संतुलन परत मिळवण्याचा प्रयत्न करेल तेव्हाच त्याला थोडेसे बरे वाटेल असे देखील लेखक इथे सांगतात. नाउ सी नेक्स्ट पॅराग्राफ. When Sir Anthony Absolute bullied Captain Absolute, the latter went out and bullied his man Fag. Whereupon Fag went out downstairs and kicked the page boy. Probably the man who said "top" to the liftman was really only getting back on his employer who had not said good morning to him because he himself had been henpecked at breakfast by his wife, to whom the cook had been insolent because the housemaid had answered her back. We infect the world with our ill humorous bad manners, probably do more to poison the stream of the general life than all the crimes in the calendar. म्हणजेच काय लेखक काय सांगतात या पॅराग्राफमधून तर जेव्हा सर अँथनी ॲब्सोल्यूट यांनी कॅप्टन ॲब्सोल्यूटला रागवलेले होते तेव्हा कॅप्टनने बाहेर जाऊन त्याच्या माणसाला म्हणजे त्याच्याकडे कामाला असणाऱ्या फॅगला रागवलेला होता आणि फॅग हा खाली जाऊन त्याच्याजवळ असणाऱ्या तरुण नोकराला लात मारतो आणि ज्याने लिफ्टमनला नुसते टॉप म्हटले तो देखील कदाचित त्याच्या मालकावरचा राग व्यक्त करीत असेल आणि त्या मालकाला त्याच्या घरी गुड मॉर्निंग कोणीही म्हटलेले नसेल आणि कारण त्याला त्याच्या बायकोने न्याहारीच्या वेळी सतावलेले असणार आहे आणि जिच्याशी स्वयंपाकीन उद्धटपणे वागलेली असणार आहे कारण तिला मोलकरीण देखील उद्धट उत्तर दिलेले असणार आहे आणि आपण आपल्या गैरवर्तनाने साऱ्या जगातील वातावरण दूषित करीत असतो किंबहुना दैनंदिन जीवन प्रवाह गढूळ करण्यात कोर्टाच्या खटल्यांतील गुन्ह्यांच्या यादीपेक्षा या गैरवर्तनांच्या यादींचा वाटा हा मोठा असतो असे देखील इतर लेखक आपल्याला सांगतात. म्हणजेच काय तर आपल्याशी इतर व्यक्ती कसे बिहेव करतात त्याच्यावरून आपला मूड ठरतो आणि आपण दुसऱ्या व्यक्तीशी देखील त्याच्यावरूनच बिहेव करत असतो त्यानुसारच आपण दुसऱ्या व्यक्तीसोबत देखील वागत असतो. जर का आपल्या घरी आपल्याला आपले आईवडील रागवलेले असतील तर आपण तो राग आपल्या फ्रेंडवरती काढत असतो. अशा प्रकारेच इथे देखील लेखकांनी सर अँथनी ॲब्सोल्यूटचे देखील एक्झाम्पल दिलेले आहे. नाउ सी नेक्स्ट पॅराग्राफ. फॉर वन वाईफ who gets a black eye from an otherwise good-natured husband, there are 100 who lives a life of martyrdom under the shadow of a Morse temper. But all the same, the law cannot become the guardian of our private manners. No decalogue could cover the vast area of offences, and no court could administer a law which governed our social civilities, our speech, the tilt of our eyebrows, and all our mood and manners. म्हणजेच काय लेखक या पॅराग्राफमधून सांगतात की सुसंस्कृत असणाऱ्या नवऱ्यांकडून होणारी शारीरिक हिंसा जेव्हा एखादी स्त्री सहन करीत असते तेव्हा इतर शेकडो स्त्रिया या संतापी स्वभावाच्या छायेखाली जगत असतात किंवा जीवन जगत असतात आणि तरी देखील कायदा आपल्या खाजगी आयुष्यातील शिष्टाचाराचा किंवा सभ्यतेचा रक्षण करू शकत नाही आणि कोणत्याही धर्मग्रंथात अशा प्रकारचा अंतर्भाव केलेला नाही. आणि नेक्स्ट पॅराग्राफ. बट दो वी आर बाउंड टू एंडोर्स द वर्डिक्ट अगेन्स्ट द लिफ्टमन, most people will have a certain sympathy with him, while it is true that there is a no law that compels us to say please. There is a social practice much older and much more sacred than any law which enjoins us to be civil. म्हणजेच काय या पॅराग्राफमधून
लेखक आपल्याला सांगतात की आपण सर्वजण लिप्टमन विरुद्ध दिलेल्या निर्णयाचे समर्थन करण्यास बांधील असलो तरी देखील बऱ्याच लोकांना त्या लिप्टमनबद्दल मनामध्ये थोडी सहानुभूती वाटतच असणार आहे आणि आपल्याला विनंती करायला भाग पाडणारा कोणताही कायदा आपल्या भारत देशामध्ये अस्तित्वात नाही. हे जरी खरे असले तरी देखील आपल्याला सभ्यता पाळण्याची शिकवण देणारा कोणत्याही कायद्याहून अधिक जुना किंवा अधिक पवित्र असा सामाजिक संकेत अस्तित्वात आहे असे देखील लेखक आपल्याला या पॅरेग्राफमधून सांगताना दिसून येतात. नाउ सी नेक्स्ट पॅरेग्राफ. And the first requirement of civility is that we should acknowledge a service. Please and thank you are the small change with which we pay our ways as social beings. They are the little courtesies by which we keep the machine of life oiled and running sweetly. म्हणजेच काय लेखक सांगतात की सभ्यतेची पहिली आवश्यक कृती म्हणजे मिळालेल्या सेवेची पोचपावती देणे आणि समाजाचा एक सुसंस्कृत घटक म्हणून कृपया आणि धन्यवाद यांच्याद्वारे आपण समाजाचे देणे चुकते करीत असतो. आणि या छोट्याशा सौजन्याच्या स्नेहांचे वंगण घालून म्हणजेच ऑइल करून आपण आपले जीवनरूपी रथ हा सुरळीतपणे चालवत असतो असे देखील लेखक आपल्याला या पॅरेग्राफमधून सांगताना दिसून येतात. नाउ सी नेक्स्ट पॅरेग्राफ. They put our intercourse upon the basis of a friendly cooperation and easy give and take instead of on the basis of superiors dictating to inferiors. It is a very vulgar mind that would wish to command where he can have the service for asking and have it with willingness and good feeling instead of resentment. म्हणजेच काय या पॅरेग्राफमधून लेखक आपल्याला सांगतात की वरिष्ठांनी कनिष्ठांना कायम हुकम दिल्यासारखे न बोलता किंवा न संवाद साधता मैत्रीपूर्वक सहकार्याच्या आधारावरती सुलभ व्यवहारातून संवाद केला पाहिजे आणि एखाद्या सेवेची मागणी केली असता ती आपण रागाने नाहीतर स्वखुशीने चांगल्या भावनेने पूर्ण केले पाहिजे आणि केवळ एखादी विकृत किंवा वाईट मनोवृत्तीची व्यक्तीच आपल्याकडून जबरदस्तीने कोणतीही अपेक्षा करू शकतो किंवा कोणतीही गोष्ट मिळवण्याचा प्रयत्न करू शकतो असं देखील लेखक इथं आपल्याला सांगतात. आय शूड लाईक टू फीचर इन दिस कनेक्शन माय फ्रेंड द पोलाइट कंडक्टर. बाय दिस डिस्क्रिमिनेटिंग टायटल I do not intend to suggest a rebuke to conductors generally. On the contrary, I am disposed to think that there are few classes of men who come through the ordeal of a very trying calling better than bus conductors do. या पॅरेग्राफमधून लेखक सांगतात की माझ्या एका सृजनशील कंडक्टर मित्राविषयी त्यांना सांगायला नक्की आवडेल आणि या सापत्न भाव दर्शवणाऱ्या शीर्षकातून इतर कंडक्टरविषयी त्यांचे कोणतेही मत प्रदर्शन करण्याचा हेतू नाही आणि या उलट त्यांचे मत असे आहे म्हणजेच लेखकांचे मत असे आहे की कष्टदायी अनुभवांतून बस कंडक्टरपेक्षा देखील अधिक चांगल्या प्रकारे काम करणारे लोक या समाजामध्ये आहेत. Now see next paragraph. Here and there you will meet an unpleasant specimen who regards the passenger as his natural enemies, as creatures whose chief purpose on the bus is to cheat him and who can only be kept reasonably honest by a loud voice and an aggressive manner, but this type is rarer than it used to be. म्हणजेच काय या पॅरेग्राफमधून लेखक सांगतात की प्रवाशांना आपला जन्मजात शत्रू समजणारे अनेक वैतागलेले कंडक्टर आपल्याला वेळोवेळी भेटतात आणि त्या कंडक्टरच्या मते
फसवणे हाच बसमध्ये चढणाऱ्या प्रत्येक प्रवाशाचा मुख्य हेतू असतो आणि ज्यांना फक्त चढ्या आवाजात किंवा दमदाटी करूनच प्रामाणिकपणाने वागण्यास भाग पाडले जाऊ शकते असा देखील त्यांचा विचार असतो. आणि आत्ता अशा प्रकारचे कंडक्टर राहिलेले नाहीत. हा प्रकार पूर्वी होत असायचा. नाव सी नेक्स्ट पॅराग्राफ. आय फॅन्सी द पब्लिक ओज मच टू द अंडरग्राउंड रेल्वे कंपनी which also run the buses for insisting on a certain standard of civility in its servants and taking care that standard is observed. In doing this, it not only makes things pleasant for the traveling public but perform an important social services. म्हणजेच काय, बसेस चालवणाऱ्या अंडरग्राउंड रेल्वे कंपनीकडून त्यांच्या कर्मचारी वर्गाकडून विशिष्ट दर्जाची सभ्य आणि सौजन्याची वर्तणूक मिळावी असा सर्वसामान्य जनता नेहमीच आग्रह धरीत असते आणि तो दर्जा राखला जाईल याची देखील काळजी त्या कंपनीकडून घेतली जाते. आणि अशा प्रकारचे जर ते कर्मचारी वागले किंवा बिहेव केले तर प्रत्येक वर्गाला किंवा प्रत्येक प्रवाशाला त्या बसमधून किंवा ट्रेनमधून प्रवास करताना सुखद असे अनुभव मिळतील. सी नेक्स्ट पॅराग्राफ. इट इज नॉट देअरफॉर विथ एनी फिलिंग ऑफ अनफ्रेंडलीनेस टू कंडक्टर्स ॲज ए क्लास दॅट आय पे ए ट्रिब्यूट टू ए पर्टिक्युलर मेंबर ऑफ दॅट क्लास. I first become conscious of his existence one day when I jumped onto a bus and found that I had left home without any money in my pocket. Everyone has had the experience and knows the mixed feeling which the discovery arouses. म्हणजेच काय, या पॅराग्राफमधून लेखक सांगतात की इतर सर्व कंडक्टरविषयी कोणतेही अपकारक भावना न बाळगता मी त्या वर्गाच्या एका विशिष्ट सदस्याला सलाम करू इच्छितो. आणि एके दिवशी बसमध्ये उडी मारून चढल्यानंतर खिशात पैसे नसल्याचे लेखकांना जाणवते आणि त्यांच्या या लक्षात आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये मिक्स्ड फिलिंग म्हणजेच संमिश्र भावना निर्माण होतात. आणि असा अनुभव हा आपल्या प्रत्येकालाच एकदा तरी आयुष्यामध्ये आलेला असणार आहे. नाव सी नेक्स्ट पॅराग्राफ. यू आर annoyed because you look like a fool at the best and like a knave at the worst. You would not be at all surprised if the conductor eyes you coldly as much as to say, yes, I know that stale old trick. Now then, off you get, and even if the conductor is a good fellow and lets you down easily, you are faced with the necessity of going back and the inconvenience perhaps of missing your train or your engagement. म्हणजेच काय, लेखक या पॅराग्राफमधून सांगतात की एक म्हणजे अशा प्रसंगी आपल्याला आपण स्वतः मूर्ख आहात असे फील होते आणि त्यापेक्षा अधिक वाईट गोष्ट म्हणजे आपण खोटारडे आहोत असे देखील आपला समज होऊ शकतो. आणि या विचाराने जर का आपण अशा कंडिशनमध्ये म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या खिशामध्ये पैसे नसतात आणि आपण बसमध्ये प्रवास करू लागतो तेव्हा तुम्ही स्वतःवरती वैतागता आणि त्यावेळी हो मला ही जुनी युक्ती पक्की ठाऊक आहे तेव्हा आता खाली उतरा असे देखील कंडक्टर आपल्याला म्हणेल असे आपण विचार करू लागतो. आणि जर का कंडक्टर एखादा चांगल्या मनोवृत्तीचा असेल किंवा सद्गृहस्थ असेल तर आपल्याला तो त्या बसमधून खाली उतरवणार नाही आणि आपल्याला पुढील प्रवासासाठी तो मार्गस्थ करेल. आणि अशाच प्रकारचा अनुभव आपल्या कंडक्टरला देखील या प्रवासादरम्यान आलेला आहे. Now see next paragraph. Having searched my pockets in vain for stray coppers
and having found I was utterly penniless, I told the conductor with as honest a face as I could assume that I couldn't pay the fare and must go back for money. म्हणजेच काय, या पॅरेग्राफमधून लेखक सांगतात की खिशात कुठेतरी भरकटलेली काही चिल्लर आपण अशा परिस्थितीमध्ये शोधू लागतो आणि ती सापडत नसेल तेव्हा आपण त्या कंडक्टरकडे पाहतो आणि आपण पूर्णपणे वैफल्यग्रस्त झालेला असतो आणि हे आपल्या वागण्यातून आपण दुसऱ्यांना दाखवून देत असतो. आणि त्यावेळेस ह्या सर्व गोष्टी कंडक्टरच्या लक्षात आल्यानंतर तो कंडक्टर तितक्या प्रामाणिक चेहऱ्याने म्हणतो की मी तुमच्याकडे जरी पैसे नसेल तरी तुमच्या प्रवासाला मी मुभा देईल किंवा तुम्हाला प्रवास करून देईल, असे देखील इथे लेखक आपल्याला सांगतात. सी नेक्स्ट पॅराग्राफ. ओ यू नीडंट गेट ऑफ. दॅट्स ऑल राईट सेड ही. ऑल राईट सेड आय. बट आय हॅवंट ए कॉपर ऑन मी. ओ I shall book you through, he replied. Where would you want to go? And he handled his bundle of tickets with the air of a man who was prepared to give me a ticket for anywhere from the bank to Hong Kong. म्हणजेच काय, या पॅराग्राफमधून लेखक त्यांच्या बस प्रवासादरम्यानच्या आलेल्या अनुभवांचे कथन करताना दिसून येतात. ज्यावेळेस त्यांच्याकडे बस प्रवासादरम्यान पैसे नव्हते त्यावेळेस त्यांचे वर्तणूक किंवा त्यांच्या चेहऱ्यावरती असणारे हावभाव पाहून तो कंडक्टर त्यांच्याजवळ येतो आणि त्यांना म्हणतो की तुम्हाला उतरून जाण्याची गरज नाही, राहू द्या, काही हरकत नाही. हे ऐकल्यानंतर लेखक अतिशय आनंदी होतात आणि त्यांना म्हणतात, म्हणजेच कंडक्टरला म्हणतात की माझ्याजवळ एकही पैसा नाही. आणि त्यावरती तो कंडक्टर म्हणतो की ठीक आहे, मी तुमचे तिकीट काढतो आणि तुम्ही ज्यावेळेस पुढच्या वेळेस या बसमधून प्रवास कराल त्यावेळेस मला तिकिटाचे पैसे द्या, असे देखील तो कंडक्टर म्हणतो. नाव सी नेक्स्ट पॅराग्राफ. आय सेड इट वॉज व्हेरी काइंड ऑफ हिम अँड टोल्ड हिम वेअर आय वॉन्टेड टू गो अँड ॲज ही गेव मी द तिकीट आय सेड बट वेअर शॅल आय सेंड द फेअर. ओ You shall see me some day, all right, he said cheerfully. He turned to go, and then, luckily, my fingers still wandering in the corner of my pockets, lightened on a shilling, and the account was squared. But that fact did not lessen the glow of pleasure which so good-natured अँड ॲक्शन हॅड गिवन मी. आणि या पॅराग्राफमधून लेखक सांगतात की मी त्या कंडक्टरच्या दयाळूपणाबद्दल आभार मानतो आणि त्यानंतर मी त्या कंडक्टरला मला कुठे जायचे आहे ते सांगतो आणि तो कंडक्टर देखील त्याला त्या प्रवासाचे तिकीट देऊ करतो. आणि त्यानंतर लेखक त्यांना विचारतात की मी हे तुम्ही दिलेले तिकिटाचे पैसे मी तुम्हाला परत कुठे पाठवू. त्यावरती तो कंडक्टर म्हणतो की आपली पुन्हा कधीतरी भेट होईल आणि त्यावेळेस तुम्ही मला द्या. आणि असे म्हणून तो कंडक्टर तेथून निघून जातो. आणि सुदैवाने अजूनही खिसे चाचपडणाऱ्या लेखकांच्या हाताला कोपऱ्यामध्ये शिलिंग म्हणजेच एक नाणे सापडते आणि ते हिशेब चुकता करण्यासाठी कंडक्टरकडे जातात. परंतु त्या कृत्यामुळे लेखकांच्या मनामध्ये प्रसन्नतेची लहर उमटते आणि त्या कंडक्टरविषयी अतिशय आदर त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. रिमेनिंग पार्ट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नाऊ वी आर स्टॉप हिअर.